घरातून पलायन करून आई वडिलांच्या विरोधात लग्न केलेल्या मुलीच्या बापाची काय अवस्था असू शकते ते भाव मांडणारी आजची कविता पण पुन्हा मुलीचा बाप नको या कवितेची रचना केली आहे धनेश्वरी यांनी. चला तर मग ऐकूया. सगळं साहतोय, मरमर मरतोय, पोरी फक्त तुझ्यासाठी. तूच तर होती माझ्या म्हातारपणाची काठी. इवलाचा स्पर्श तुझा त्या स्पर्शाने बावरलो होतो. पाहून तुला पहिल्यांदा भान हरपून नाचलो होतो. जिवलगा सवे जाताना तुला काहीच कसं वाटलं नाही. आभाळा एवढा काळीस तुझं सांग कसं फाटलं नाही. वाटलं होतं मला लग्नात तुझ्या तू भान विसरून रडशील. कवेत घेऊन बापाला मनोमन जपशील. इतकी कशी तू पडली कोरडी. जाताना सोडून बापाला सजवली त्याची तिरडी. मूक मूक रडतो बाप पचकताही मुकी थाप. कालचं पोर तुला कळलं पण या बापाचं काळीच फक्त जळत राहिलं. इकडं तू मजेत 7 फेरे घेत होती. इकडं तू मजेत 7 फेरे घेत होती. माय मात्र तुझी मी सांगू नये तू ऐकू नये. अगं माय मात्र तुझी मी सांगू नये तू ऐकू नये. मूक मूक शब्दांना कान कधीच फुटू नये. धाय मोकलून रडताना मला पाहिल का कोणी. तू आहेस फक्त तुझ्या राजाची राणी. हा लाचार बाप मात्र विचारात डुंबत जाईल. टीकात्मक शब्दात रोजच समाधी घेईल. परमेश्वरा जन्मा घालून बाप मुलीचा पुन्हा कोडा हिनवू नको. जर देणारच असशील जन्म नवा श्वान मरकट काहीही चालेल पण पुन्हा मुलीचा बाप नको. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.